रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथील जगबुडी नदीने धोक्याची इशारा पातळी ओलांडली। मागील आठवड्यापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने संपूर्ण जिल्ह्याला झोडपलेलं असून जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत। तर मागील 2 दिवसांपासून जिल्ह्यातील खेड येथील जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि त्यामुळे जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर असून नदीकिनारी असलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून NDRF आणि खेड नगर परिषदेचे आपत्ती व्यवस्थापन यांनाही खबरदारी घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे।